शिवाजी महाराजांमुळे आपण हिंदू म्हणून राहिलो आहे आणि या शिवाजी महाराजांचा पुतळा सचिवालयाकडे व्हावा अशी आमची शिवप्रेमीयांची मागणी आहे। तसंच समस्त शिवप्रेमी संबंध गोव्यातील शिवप्रेमींची अशीच इच्छा आहे। अशें हे छत्रपती शिवाजी महाराज स्फूर्तीपान फक्त आमकां दिवचलकाराकच न्ही तर सगळ्या भारतवासियांक छत्रपती शिवाजी महाराज म्हळ्यार एक स्फूर्तीस्थान आसा। राज्य कारभार कसो बरो व्यवस्थित करचो हे छत्रपती शिवाजी महाराजान आमकां शिकयलें। सगळ्याकूच कायम प्रेरणा दिवपी छत्रपती शिवाजी पुतळो हो विधानसभेन जावपाकूच जाय। गोरगरिबांना दलितांचं राज्य त्याला पाहिजे होतं, ते त्याने सुराज्य केलेलं होतं। असं सुराज्य देणारा राजा जर का असेल तर कमीत कमी काही असू दे, मात्र असं वाटतंय की इतर राष्ट्रपुरुष आहेतच, पण राष्ट्रपुरुषापेक्षा राष्ट्रराजा जो आहे, ज्याचा राज्याभिषेक झालेला असा राजा आहे आणि त्याचं प्रतीक आपल्या डोळ्यासमोर राहावं। दैदिप्यमान अश्वारूढ म्हणा की ज्याच्याकडे पाहिल्यावरती सहज आपली नजर वळते आणि ताठ्याने उभी राहते, आपली मानही ताठ्याने उभी राहते, असे एक सुंदर शिल्प मांडवी नदीच्या तीरावरती राजधानीमध्ये बहुमानाने उभं राहावं, यासाठी आम्ही सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन हे आवर्जून विनंती करतोय। असा पुतळा हा होणं हे आम्ही मागणी न करता सरकारने स्वतः पुढाकार करून हे करायला पाहिजे होतं। पण आज ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर म्हणजे सरकारला सुबुद्धी यावी आणि सरकारने अशा प्रकारचा पुतळा म्हणजे भव्य असा पुतळा सचिवालयानजीक किंवा पणजीच्या शहरामध्ये दैदिप्यमान असा तो पुतळा त्या ठिकाणी उभा करावा। आज आम्ही सगळीकडे पळयतात, स्वतंत्र सैनिक असो मागीर आनी कोण असो, कोणी सगळ्यांचे पुतळे सगळीकडे दिसता आमकां। तशें आमकां दिसता शिवाजी महाराजांचो भव्य पुतळो हो सचिवालयाचेर जावचो आनी सरकारान ही दखल घेवची आनी सगळ्या शिवसैनिकांक किंवा शिवाजीचे जे मावळे आहात तांकां गोंयभर आमची हे आसा की तेचेर सगळ्यांनी हे जे कार्य आसा, हे बिचोलीच्यान जे कार्य सुरू केलां ताका सगळ्यांनी हातभार लावचो।